खाली बस. हा, व्हेरी गुड, गुड बॉय, गुड बॉय. आणि फायनली आम्ही आज निघालेलो आहे. काय केलं रे? बारका पण लय चॅप्टर यार. बस झाला वाग्या आगी. कुठला खेळ रे ह्यांचा? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि तुम्ही भाग्या आणि शेरू यांची मस्ती बघताय तर ही त्यांची मस्ती आहे. हा, खरं ते भांडत वगैरे नाही आहेत, हे त्यांचं नेहमीच असतं. म्हणजे दिवसभर त्यांना खेळायला मिळत नाही ना, तर सकाळच्या वेळेस कसं आम्ही तिघं पण घरामध्ये असतो. म्हणजे कुणाल असतो, कुणालचे बाबा पण असतात. म्हणजे आम्ही तिघंजणं पण घरामध्ये असलो का ते दोघं पण जाम असे खुश असतात. म्हणजे त्यांना समजतं की ही आपली पूर्ण फॅमिली आहे म्हणून. त्याच्यामुळे मग एकदम जोशमध्ये असतात सकाळच्या वेळेमध्ये. आणि नंतर हे दोघंजणं कामाला गेले का अगदी सुस्तावलेले असतात. मग ते झोपी गेलेले असतात. म्हणजे जास्त करून मग झोपच काढतात मग, कारण कंटाळतात. कारण मी पण एकटी असते माझ्या कामामध्ये, मग दोघंजणं काय करणार, कंटाळून मग ते झोपी गेलेले असतात. तर ही आहे आपली केळफुलाची भाजी. आदल्या दिवशी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली होती मी साफ करताना, तर ती मी पाण्यामध्ये भिजत घातली होती. आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी ना अशी उकडून घेतली. तर उकडून कशासाठी, तर कधी कधी ना कडू पण होत्या केळफुलाची भाजी. माझी अशी एकदा दोनदा झाली होती, त्याच्यामुळे उकडूनच घेते मी आता. आणि इथे दुसरी भाजी एक केली होती, म्हणजे ह्याची कांद्याची पात असते ना, ती मुगाची डाळ टाकून मस्त अशी भाजी झाली होती हो. ती पण एक बनवली, कारण ती टिफिनला कुणाला पुरायला पाहिजे ना, म्हणजे नाश्त्यामध्ये पण हवी होती आणि टिफिनमध्ये पण. तर ही भाजी मी करून घेतली आणि कुणालचा टिफिन आहे ना तो भरून घेतला. आणि त्याच कढईमध्ये मला केळफुलाची भाजी आहे ना फोडणीला घालायची होती. साधी सिंपल केळफुलाची भाजी करणार आहे. म्हणजे वाटण वगैरे टाकून पण बघा करतात ना, कडधान्य वगैरे टाकून. तर वाटण वगैरे टाकून केली नका, जास्त अशी आवडत नाही. त्याच्यामुळे अशी सुकी भाजी करते मी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी लसूण टाकायची, छान अशी केळफुलाची भाजी तयार होते. तर झटपट तुमच्याशी बघा ही रेसिपी शेअर करते मी. आता ही जी कांद्याच्या पातीची भाजी केलेली आहे ना मुगाची डाळ टाकून, इतकी टेस्टी झाली होती, खूप मस्त झाली होती. म्हणजे पहिल्यांदाच मी मुगाची डाळ टाकून केलेली आहे. चण्याची डाळ टाकायचा विचार होता, पण म्हटलं मुगाची डाळ टाकून बघूया कशी बनते ती. पण छान झाली होती. आणि डाळ पटकन शिजते ना मुगाची, त्याच्यामुळे. तर इथे मी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यात मी टाकलेलं आहे आलं लसूणची पेस्ट टाकली. नंतर चिरलेला भरपूर असा कांदा टाकायचा आणि व्यवस्थित असं चांगलं लालसर असा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर त्यात सर्व मसाले, म्हणजे आपण जे खातो ते सर्व मसाले टाकायचे. त्यात मी थोडंसं हिंग पण टाकलं होतं. नंतर टोमॅटो टाकायचा, चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि नंतरला उकडून घेतलेली केळफुलाची भाजी आहे ना ती टाकायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. नंतर त्यात टाकायचा थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर. आणि स्लो गॅसवरती, म्हणजे झाकण ठेवून स्लो गॅसवरती एक 5 मिनटं वाफ आणून द्यायची. आता थोडंसं मी कमेंट्सबद्दल बोलते आहे. म्हणजे मला वाटतं मी 2 दिवसापूर्वी तुमच्याशी शेअर केलं होतं की गावी जेव्हा मी गेले होते त्यावेळेस कसं मला श्री स्वामी समर्थ यांनी दर्शन दिलं जागोजागी, आणि काहीतरी मला सांगण्याचा ते प्रयत्न करत होते. आणि ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर केली. आणि बऱ्याच ताईंच्या, बऱ्याच भाऊंच्या आपल्याला कमेंट्स आल्यात की ताई हा शुभ संकेत आहे, सगळं चांगलं होणार आहे तुमचं. आणि ही गोष्ट मला माहीत आहे, कारण म्हणजे आम्हा दोघांना पण माहीत आहे की आम्ही कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. इतक्या अडचणी, इतकी संकट येऊन गेलेले आहेत आमच्या आयुष्यामध्ये. म्हणजे मी असं म्हणेन की आमच्या दोघांचं आयुष्य आहे ना देवाने, म्हणजे सगळ्यांनाच संकट देत नाही. आमच्या दोघांचं पण लाईफ पूर्ण टोटल ना चेंज आहे. म्हणजे बोलतात ना एखाद्याची परीक्षा किती घ्यायची, तर सेम कुणालच्या बाबांचं पण तसंच आहे आणि माझ्या बाबतीत पण तसंच आहे. जर का मी तुम्हाला सांगायला गेले लहानपणापासून ते आत्तापर्यंत, म्हणजे आजचा जो दिवस आहे तोपर्यंत, तर तुम्हाला म्हणजे खरं वाटणार नाही की इतके चढ उतार आम्ही आमच्या आयुष्यामध्ये, म्हणजे लहानपणापासून आम्ही दोघांनी पण भोगलेले आहेत. आणि ह्यातून आम्ही सही सलामत देवाच्या कृपेमुळेच बाहेर पडलेलो आहोत. आता हे लॉकडाऊन तर फक्त मी तुमच्याशी एकच गोष्ट शेअर केलेली आहे, पण त्या लॉकडाऊनमध्ये पण बऱ्याच अडचणी आल्या होत्या, खूप अडचणी आल्या होत्या. जर का सांगायला बघते तर भरपूर अशी मोठी एक स्टोरी बनून जाईल. पण त्या अडचणीतून पण मला देवाने, म्हणजे आम्हा दोघांना पण देवाने भरपूर अशी साथ दिलेली आहे आणि त्यातून आम्हाला अलगदपणे बाहेर काढलेलं आहे. म्हणजे आम्हा दोघांना इतकंच माहीत आहे की आपण बघा कधीच कोणाचं वाईट केलं नाही आहे.
त्याच्यामुळे कितीही संकट आली, कितीही अडचणी आल्या तरी पण आपलं कधीच वाईट होणार नाही आहे, चांगलंच होणार आहे. आणि ह्याची प्रचिती मला त्या दिवशी ना आली होती. म्हणजे असं खूप दिवस असं मनामध्ये माझ्या साचून साचून राहिलं होतं आणि त्याच्यामुळेच ही गोष्ट बघा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर तुम्हा सर्वांचे ना पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानते. सगळ्यांनी मला इतकं भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. तो व्हिडिओ पाहून इतक्या छान छान कमेंट्स सर्वांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ना म्हणजे त्या कमेंट्स वाचताना सुद्धा माझ्या डोळ्यामध्ये ना पाणी आलं होतं. इतका म्हणजे माझं मन की नाही भरून जातं म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही अशा चांगल्या चांगल्या कमेंट्स करता त्यावेळेस. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज की नाही वेळात वेळ काढून काही पण झालं, कितीही कामं आली तरी पण आज आपण स्वामींचं दर्शन घ्यायला जायचं असं आम्ही मनापासून ठरवलं. आणि म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आम्ही निघणार होतो. आणि आता इथे वाघे आणि शेरू बघा कसे बसलेत ते लाडीगोडी करत दादाच्या बाजूला. दादा आमचा पीत होता लस्सी, म्हणजे त्याला लस्सी प्यायची म्हणजे हवी होती म्हणून त्याने सकाळी बाबाला सांगितलं फोन करून की मला लस्सी घेऊन या म्हणून. तेव्हा ते त्याच्या आवडीची लस्सी घेऊन आली. आणि ह्या दोघांना म्हणजे गोड म्हटलं का माहिती आहे ना, मुक्या प्राण्यांना ते आवडतं. दोघांची लाडीगोडी चालली होती कुणालजवळ. तर कुणालला म्हटलं की त्यांना जास्त नको पण एक एक चमचा दे म्हणून. त्याच्यात कुणालने त्याला म्हणजे दोघांना पण त्यांच्या बाउलमध्ये एक एक चमचा दिला. आणि वाघ्या जाम लाडीगोडी करण्यामध्ये एक्सपर्ट आहे कुणालसोबत. आणि शेरू बघा कसं बसलं, म्हणजे इतर वेळेस तुम्ही किती त्याला सांगितलं ना की असं कर तसं कर तर अजिबात तो ऐकणार नाही. जाम मस्तीखोर म्हणजे खूप मस्ती करणार. आणि जेव्हा खाण्याचं काही एखादा पदार्थ असतो त्याला हवा असतो आणि त्यावेळेस जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी सांगता त्यावेळेस तो बरोबर सगळं ऐकतो. तर त्याला मी इथं म्हटलं तर बस खाली, तर बरोबर तो बसला होता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि फायनली आम्ही आज निघालेलो आहे इथे विलेजमध्ये, म्हणजे कांदिवलीमध्ये विलेज गाव आहे तिथे जाते. कांदिवली गाव. कुणालचे बाबा मला सोडत आहेत, म्हणजे ते आता जाणार शाळेवरती आणि जाता तिथे मला सोडणार आहेत. तिथे मठ आहे स्वामींचं, दर्शन घ्यायला चालले मी. म्हणजे मला ही गोष्ट माहिती नव्हती, कुणालच्या बाबांना माहीत होतं. तुमच्या जेव्हा सर्वांच्या कमेंट्स आल्या ना तेव्हा मी त्यांना विचारलं, तेव्हा ते मला म्हणतात की नाही मला माहिती होतं पण माझ्या लक्षात नाही तुला सांगायचं. तर त्याच्या आधी आम्ही ना ते चारकोपला सेक्टर 9 बघा आहे ना, तिथे मी 1-2 वेळा जाऊन आली होती गावी जायच्या आधी. या सगळ्या गोष्टी म्हणजे जवळ आहे तरी पण आम्हाला म्हणजे मला माहीत नाही, यांना माहिती होतं. तर चला आता जाते आणि बघते जर का जमलं मग तिकडे जर का शूटिंगला परवानगी असेल तर थोडंसं तुमच्या शेअर करीन, नाहीतर मग नाही मग शेअर करता येणार. चला. तर इथे 5 मिनिटाच्या अंतरावर म्हणजे गाडीने पटकन पोचायला होतं, जास्त काही लांब नाही आहे विलेज. आता मगाशी तुम्हाला मी बोलता होता विलेज गाव असं दोन्ही म्हणाले होते. तर इथे काय म्हणतात विलेज म्हणतात, कांदिवली विलेज असं म्हणतात किंवा कांदिवली गाव असं म्हणतात. तर जास्त करून विलेज हा शब्द तिथे वापरला जातो. तर इथे मी कुणालच्या बाबांना विचारत होते की तुम्हाला माहीत होतं मग तुम्ही मला का नाही सांगितलं. तर ते म्हणतात की ज्या वेळेस मी रिक्षा चालवायचे ना, म्हणजे कुणालच्या बाबा अगोदर पहिला ना रिक्षा चालवायचे, फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती. ज्यावेळेस आमचं नवीन लग्न झालं ना त्यावेळेस तिथे बोलते बांधकाम चालू होतं म्हणजे तेव्हा मी बघितलं होतं. आता म्हटलं इतकी वर्ष झाली त्याच्यामुळे माझ्या काही फारसं असं लक्षात नाही राहिलं असं ते म्हणाले मग. आणि मग एक 3 ते 4 मिनटामध्ये बघा आम्ही पोचलो कांदिवली विलेजमध्ये. आणि तिथे त्या गल्लीमध्येच आतमध्ये मठ होतं. म्हणजे कुणालच्या बाबांनी सोडलं मला तिथे आणि ते लगेच त्यांच्या कामाला निघून गेले. आणि मी तिथे थांबले, म्हणजे जवळजवळ 1 ते 1.25 तास मी तिथे होते. मला इतकं बरं वाटलं ताईंनो. आणि थोडीशी क्लिप तुमच्याशी मी शेअर करते. म्हणजे मी ते मंदिरामध्ये गेली, स्वामींचा फोटो बघितला आणि इतकी मी रडले तुम्हाला मी नाही सांगू शकत. भरपूर मी रडले. ज्या काही माझ्या मनामध्ये गोष्टी साचलेल्या होत्या तर सगळ्या मी अशी बोलून झाली. कशी मी अडचणी, त्यांना सगळं माहिती आहे की काय आहे आणि काय नाही, तरी पण त्यांच्याशी बोलावं म्हणजे कोणाशी तरी शेअर करावं असं आपल्याला वाटतं की नाही. त्याच्यामुळे सगळं जे काही होतं ते मी त्यांच्याशी शेअर केलं. त्यांना सगळं माझ्या मनातलं दुःख सगळं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि मला इतकं बरं वाटलं, माझं मन मोकळं झाल्यामुळे भरपूर मी रडले. आणि जवळजवळ 1-1.25 तास मी तिथे बसून राहिले आणि मग घरी यायला निघाले, कारण घरी पण बघा काम बाकी होतं. तर घरी आल्यानंतर घरातली बरीचशी कामं करून घेतली. आता समोर तुम्ही क्लिपमध्ये बघताय आमच्याकडे पाहुणे तुम्हाला दिसतात बसलेली. कुणालची आत्या पण बघा आली होती, म्हणजे भोप्याची मम्मी पण बघा दिसते वाघाच्या इथे बसलेले. आणि ही जी पाहुणे आहेत ना ते आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे हळदीकुंकू होतं तर त्यांच्याकडे आलेले आहेत.
आणि आपले सबस्क्रायबर सुद्धा आहेत ते मी त्या बोलता बोलता म्हणाला की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणून. तर मी माझ्याकडं शूटिंग चालू नव्हतं, कारण कधी कधी मला कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. त्याच्यामुळे त्या जेव्हा म्हणाल्या की नाही आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, त्याच्यावेळेस मग कुणाला म्हटलं त्यांचं शूटिंग म्हणून. तर त्या खास भेटायला माहिती का कोणाला आल्या होत्या, मला नाही आहे तर भाग्या आणि शेरू यांना खास त्या भेटायला आल्या होत्या, त्यांना बघायला आल्या होत्या. आता भाग्या शेरू कुठून आले तुम्हाला सांगू का, तर यांच्याकडूनच भाग्या शेरू आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणजे ह्यांच्या बिल्डिंगमध्ये बिल्डिंगच्या खाली एक आहे ना जे होती डॉग, म्हणजे जन्माला आले होते भाग्या आणि शेरू. आणि मग तिथून मग कुणालचे बाबा ना त्यांना घेऊन आले होते. म्हणजे आता किती जवळजवळ वर्ष होत आला ह्या गोष्टीला, पण इतक्या आपुलकीने आणि इतक्या मायेने म्हणजे सगळी दोघी नाही बरेच जण होते, मला वाटतं काहीतरी 6-7 जण होते. त्यातले एखाद दोन काहीतरी निघून गेले वाटतं, कारण शेरू ना आपला खूप घाबरला होता आणि सारखा भुंकत होता. म्हणजे तो किचनमध्ये बसलेला किती वेळ झाला. म्हणजे मला विशेष आनंद ह्या गोष्टीसाठी होता की आज भाग्या आणि शेरू यांच्यासाठी बघा आपले सबस्क्रायबर आहेत ते खास त्यांना भेटायला आलेले आहेत. तर आजचा दिवस माझा ना खूप चांगला गेलेला आहे ताईंनो, तुम्ही बघताय हे व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे सगळ्यात जास्त काय तर भाग्या आणि शेरू ह्यांच्यावरती इतकं प्रेम तुम्ही सर्वजण करताना ह्या गोष्टीचं पण कधी कधी मला नवलसुद्धा वाटतं. आणि नवल अशासाठी की कारण मी डोळ्याने बघा बघते आमच्या घरातलं तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे अशी प्रेम करणारी माणसं दिसली ना की मला असं खूप भरून येतं. आणि कधी कधी मला नवल पण वाटतं या गोष्टीचं की प्राण्यांवरती बघा जीवापाड प्रेम करणारे, म्हणजे मी तर करतेच पण माझ्यासारखीच इतर अशा आहेत जगामध्ये माणसं की ज्यांना मुके प्राणी आवडतात. आता मी एवढं जीवापाड का प्रेम करते भाग्या शेरू यांच्यावरती मुक्या प्राण्यांवरती. अगोदर मी अशी नव्हते, म्हणजे इतकं काही मला प्राण्यांची आवड वगैरे अशी नव्हती. पण कुठेतरी काहीतरी अशा गोष्टी झालेल्या आहेत आणि ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे कारण मला सांगायचं आहे ती गोष्ट. म्हणजे आधीच मी ठरवलेलं होतं, म्हणजे जेव्हा आपला आधीचा भाग्या गेला ना त्यावेळेस मी ठरवलं होतं की कधी ना कधी मी तुमच्याशी शेअर करीन म्हणून. पण मला वाटतं जरा थोडे दिवस जाऊ दे आणि मग ती गोष्ट मी नक्की तुमच्याशी शेअर करीन. तुम्ही पण ऐकलात ना तर तुम्हाला खरं वाटणार नाही की ही गोष्टसुद्धा आमच्या आयुष्यामध्ये घडून गेलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी बघा म्हणाले ना की खूप चढउतार आम्ही आमच्या आयुष्यात बघितलेले आहेत कुणालच्या बाबांनी आणि मी. त्याच्यामुळे कुठेतरी देव आहे, देवाची साथ आहे म्हणून आम्ही इथे म्हणजे इथपर्यंत पार पडलेले आहोत. तर चला ताईंनो व्हिडिओ आता इथेच थांबवते. बाय बाय.